नमस्कार मंडळी, या भागात आपण दाबेली कशी करायची ते बघणार आहोत. त्याआधी दाबेलीची भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले मी इथे, चवीनुसार मीठ, दाबेली मसाला आणि चिंचेची चटणी. दाबेलीच्या भाजीसाठी आता मी कढईत तेल घेतलेलं आहे. त्यात दाबेली मसाला, चवीनुसार मीठ, चिंचेचा खोड आणि उकडलेले बटाटे घालणार आहोत. आता यात थोडं पाणी घालू आणि 2 मिनिटं मिक्स करून घेऊ. आपली दाबेलीची भाजी तयार आहे. दाणे आपण 2 मिनिटं भाजून घेतलेले आहे. आता ते तेलावर फ्राय करून घेऊ. त्यासाठी कढईत मी तेल घेतलं आहे. त्यात दाणे चांगले फ्राय करून घेतले आहे. त्यात चवीनुसार मीठ, आणि तिखट घालू आणि मिक्स करून घेऊ. आता दाबेलीसाठी दाबेली भाजीवर मी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तसेच 1 वाटी डाळिंबाचे दाणे, फ्राईड पीनट्स, चिरलेला कांदा, शेव, चिंचेची चटणी, सॉस आणि पाव आता मी भाजून घेणार आहे. तवा गरम झाला, त्यावर बटर टाकून घेतला आहे मी. अशा प्रकारे सगळे पाव भाजून घेऊ. आता आपण पाव मधून कट करून घेऊ. आता आपण पावाला पहिले सॉस लावून घेऊ. नंतर त्यावर दाबेली भाजी पसरवून घेऊ. नंतर त्यावर बारीक चिरलेला कांदा पसरवून घेऊ. शेंगदाणे पण टाकून घेऊ. नंतर त्यावर डाळिंबाचे दाणे टाकू. त्याच्यावर बारीक शेव आणि पावाच्या दुसऱ्या भागाला वरती चिंचेची चटणी लावून घेणार आहोत. तसेच जर तुम्हाला ग्रीन चटणी पण यावर आवडत असेल तर तुम्ही मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेऊन ती पण यावर लावू शकता. आता हे बंद करून परत एकदा दाबेली फ्राय करून घेणार आहोत. आता आपण दाबेली परतून घेऊ. आपली दाबेली तयार आहे.